नमस्कार खवय्ये मंडळी, मी सौ सीमा पाटील. आपल्या स्वादिष्ट किचन कट्टा या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेले पोकळ पिठले ही रेसिपी. या रेसिपीसाठी खूप जास्ती साहित्य लागणार नाही, त्यामुळे मी याचे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी आपण कढई गरम करून घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. भाजी कोरडी होऊ नये म्हणून आपण एखादा चमचा इतर भाज्यांपेक्षा तेल थोडंसं जास्तच घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आता हिंग घालून घेणार आहोत आणि मग 1 चमचा मोहरी घालायची आहे आपल्याला. याच्यामध्ये मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आलं आणि मिरची याची जाडसर पेस्ट आपण घालून घेणार आहोत. याच्यामध्ये पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची याची आपल्याला. हे सर्व आता एकत्र मिक्स करून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. एकत्र मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण हरभऱ्याची वाटलेली डाळ घालून घेणार आहोत. ही डाळ आहे ती आपण 4 ते 5 तास आधी भिजत ठेवलेली आहे आणि ती अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. याच्यामध्ये ती जाडसर अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. ती आता आपण एकसारखी अशी मिक्स करून घेऊ. एकदा चांगली परतून घेऊ याला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. दिसायला खूपच सुंदर दिसते. एकदा नक्की ट्राय करा. वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि एकदा मिक्स करून घेऊ सगळी. 10 मिनिटासाठी चांगली वाफ काढून घेऊ. या वेळात आपल्याला 1-2 वेळा चेक करून बघायचं आहे की आपली भाजी लागलेली तर नाही. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. पिठलं चांगलं फुलून आलं आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर हे जनरली आपण दही आणि चपातीबरोबर सर्व करतो. चपातीबरोबर हे पोकळ पिठले खूपच छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.